घागरा. हॅपी बर्थडे. तू हॅपी बर्थडे बोल दादाला. ओय इकडे बघ ना तू. आधीचे फ्रेंड्स हाय. तू हाय कर. हॅलो पादे आधी त्याला. हॅपी बर्थडे असं करायचं. हॅपी बर्थडे आधी दादा. माझी बाजू पटली मी तुझा दगड. आपलं तगड. एव्हरीबडी नोज आपण दोघं जशी तू आणि मी तुझा कवर. पुरी करीन तुझी हर एक विश. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे. काय खाता येत रे. बिर्याणी कशी झाली. बहुत अच्छा. मी बनवली मी. हाँ फिर मुझे आती है. आप सब जन फेल हो गए इसके. पटकन पटकन. अब ये एक गेम का नाम है. जल्दी से पहचानो. अब मैं क्या कर रहा हूँ इधर लटका. असं कर ना. सबसे